उत्तर प्रदेशातील हाथरस या ठिकाणी घडलेल्या अमानवीय कृत्याच्या निषेधार्थ धुळ्यात मनसेच्या वतीने नरधामांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे शहरातील महाराणा प्रताप चौक येथे मुलींच्या हस्ते दहन करून केंद्र सरकार तसेच उत्तर प्रदेश सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत या घटनेचा निषेध करण्यात आला। हाथरस येथे घडलेल्या घटनेचा भारतात सर्वत्र स्तरातून निषेध होत असून बलात्कार करणाऱ्या नरधामांना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी मनसेच्या वतीने करण्यात आलेली आहे। प्रतिनिधी पवन मराठे, महाराष्ट्र टाइम्स 1, धुळे। हाथरस मध्ये झालेल्या दुर्दैवी घटनेचं आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना महानगराच्या वतीने या ठिकाणी तीव्र निषेध करत आहे आणि त्या नराधमाची प्रतिकृती म्हणून या पुतळ्याचं आम्ही या ठिकाणी दहन केलेलं आहे। या ठिकाणी मुलींच्या हाताने त्या नराधमाच्या प्रतिकृतीचं आम्ही दहन केलेलं आहे। एक काळ होता छत्रपती शिवरायांचा, जर कुठल्या आई बहिणीवर बलात्कार झाला किंवा अत्याचार झाले तर त्या शिवरायांच्या स्वराज्यामध्ये बलात्कार करणाऱ्या नराधमाचा चौरंगा केला जायचा। पण आजची सरकार जर शिवछत्रपतीचं नाव घेत असेल आणि त्या विचाराचं नुसतं ओहो करत असेल आणि ते विचार विचारत असेल तर आम्ही या माध्यमातून त्यांना या ठिकाणी छत्रपती शिवरायांचे विचार आठवण करून देतो आणि आपण या ठिकाणी बलात्काराला शिवकालीन ज्या प्रकारे चौरंगा केला जायचा, कठोर कारवाई केली जायची, तशी कारवाई करा जेणेकरून आमच्या आया बहिणी रस्त्यावर सुखरूपपणे फिरतील। या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो। जय हिंद।